हे पार्वतीश करुणाघनशूलपाणि द्वेष्यः प्रियो न तव कोऽपि समानबुद्धेः अङ्गीकरोषि भगवन् गरलेन्दुसर्पान् किन्निष्ठुरोऽसि वद केवलमस्मदर्थे टीका भागवती यदीयधरिली डोक्यावरी पंडिती भक्तीने वशतो भरीत सदनी पाणी सखा श्रीपती श्री ज्ञानेश जणो पुन्हा क्षितितली आले जनोद्धारणी त्या श्री सद्गुरु एकनाथ चरणी मी येत लोटांगणी गगन भासते उदासवाणे जरी उजळिले दिशास अरुणे प्रसन्नता झाकीत निजमुखा अभ्रांचा की घेऊन बुरखा फुलेन फुलती तरुण डुलती पक्षी कोणी न चकिल बिलती वारा घालित नवता विंझण भ्रमर शांत जणू गळले पैंजण पानवती ना दुधाळ गाई वत्साही उत्सुकता नाही स्मित उमटे ना शिशुवदनावर आवडतेही गमेन रुचकर खिन्न मानसी गोकुलवासी असे होत का नुमगे त्यासी श्याम आमुचा कुशल असेना हीच एक शंका सकलाना शोध घ्यावया व्याकुल काही नंदगृहासी आले तो परकारथ दारी दिसता हृदयी शंकित झाले जय हरी सुख कंदा कळले कोणी कंसाकडुनी कालच आला होता रजनी रामकृष्ण न्याया मथुरेसी वार्ता नाही परिपुरेशी ऐकुनी आहे हृदय हिसकले जात असे गोपास वाटले गृही गाले आतुर होऊन दिसले काही तेथ विलक्षण तातनंद गंभीरपणाने शून्यी बघती निश्चल नयने भव्याकर्षक पुरुष कुणीतो अधोवदन भूमी सरेखितो अश्रूढाळी मूक रोहिणी दीन यशोदारडे स्फुंदुनी हुंदका नमावे हृदयासी कुरवाळी बिलगल्या हरीसी तिच्या कटीसी दो हातानी वत्सल विळखा घे वदे श्री हरी गदगद कंठे जाऊ नामी आई जय हरी सुख कंदा बाळ येवढे वदली आई पुढे मुखातून शब्द न येई माय असे का बरे करावे वरे श्याम मधुमंजल व्हावे येईन नामी पुन्हा परतुनी फसवितोस तू बोलत जननी पाप असे रे कंसा पोटी तो तव घा वच विरले ओठी बळरामे तव म्हटले तीते शोकावरी हा प्रेमाते हरी सकोठुन भय कंसाचे ज्ञात नका तुझ प्रताप याचे जये तुलविला नाग कालिया सहज वारिली राक्षस माया चेंडू समधरिला गोवर्धन निर्भय यासी सगळे त्रिभुवन परतून येऊ धुळीस मिळवून दुष्टांच्या उन्मादा संशय वाहू नकोस जननी देशुह आशीर्वादा जय हरी सुख कंदा करू नको रे साहस बाळा आपण तरी समजवान याला वदे करुण विह्वला यशोदा काय म्हणावे सुचेन नंदा शिर ठेवून मातेच्या चरणी निघता बोलत शार्ंग पाणी त्वरा करा अक्रूरजी आता तुम्ही चलता ना हो ताता निश्चय हरीचा पाहून देवी यशोमती अक्रूरा विनवी हृदय करीतसे तुमचे स्वाधीन पदर पसरिते आणा परतून रामकृष्ण मथुरेस निघाले क्षणात हे चौकडे कळाले धावत आले गोकुळ सारे तशी चौघडी टाकून दारे यशोमतीचे हृदय रत्नते चढे रथावर वेगे गोपाळासह नंद निघाला गाड्यातून त्या मागे जय हरी सुख कंदा बसे पुढे अक्रूर धुरेवर अश्व जाहले गमना तत्पर तोच वेढिला रथ गोपीनी कृत निश्चय जणू बहुशंकानी कुणी ओढुनी धरिली चाके रथा समोरी पथात वाके मिठ्या मारिल्या अश्वपदासी
लोळण घेती कुणी महिसी ध्वनी तयांच्या शोकातून ये जा जाणे तर तुडवित हृदये प्राण आमुचा टाकून जाई देहाची या क्षितीच काही हास्य हरीचे जे मृदू ओठी स्नेहमयी जी विलोल दृष्टी मधुमंजल जे प्रेमल भाषण तेच असे व्रजरमणी जीवन श्याम जीवनाधार तयांचा सोडून निघता दूर कासा विस झाल्या विणकेवी राहिल कोमल उर जय हरी सुख कंदा श्याम कसारे होशी निष्ठुर क्रूर असे हा नच अक्रूर तात नंद तुम्हा कळेना कसा धाडिता अमुचा कान्हा शुद्ध आपुली ही त्यानवती नयनी अविरत अश्रू स्रवती उष्ण श्वासे ओठ ही सुकले अक्रूराचे हृदय द्रवले गायवासरे असुढाळीती पक्षी फिरती रथा भोवती चराचरांची बघता प्रीती विस्मित झाला तो निज चित्ती रथा भरून भगवान उतरले व्रजरामासी हृदयी धरिले पुसनी अश्रू निजशिल्याने शांतविती त्या गोडवचाने खुणाविता अक्रूरा तो रथ हळूच काढी पुढती फिरवित निजकर गाई पाठी बोलत करुणा मूर्ती जय हरी सुख कंदा गोपीनो तुमच्या प्रेमाला सदाच आहे मी विकलेला देहाने जरीही परी परदेशी परी मने नित तुमच्या पाशी तुम्हा सोडून जात दिसेजे सुखे न ते उर फुटते माझे परीन इष्ट कर्तव्य चुकविणे म्हणून जातसे निरुपायाने देह वेगळाले जरी दिसती तरीही आहो अभिन्न चित्ती यास्तव शोक उगीच करानच हसत मुखाने निरोप द्यामज पुन्हा त्वरित दर्शन व्हावे पोचवीत त्या दूर न जावे म्हणून फिरागे परत गृहासी वदून असे झट चढे रथासी कृष्ण दर्शने तन्मय वृत्ती बोलन कानी शिरती निघता रथ परी श्याम श्याम रे गोप वधू हंबरती जय हरी सुख कंदा वरती गोपी लव थांबवरथ बघू दे कृष्णा पुरव मनोरथ कृष्ण म्हणे चल पुढे त्वरा कर दुध्यात पडला तई अक्रूर शोकाकुल तो म्हणे मनासी कंस असे की क्रूर विशेषी धोका जर पोचला हरिते प्राणा टाकिल सारे व्रजते तळतळाट तो माझ्या माथी कारण मी कंसाचा साथी निंदितील मज सदैव सज्जन लज्जास्पद मग होईल जीवन निज सामर्थ्ये परिहरीने मोहनाशिला सहजपणाने अनंत विश्वे होती जाती याच्या निमिषोन्मेषावरती त्या ते भयका कंसापासून पटले अक्रूराते सादर वंदुन सहर्ष मगरथ आणि मधुनगरी ते जय हरी सुख कंदा नगरी येता बोलत सादर हात जोडुनी हे परमेश्वर पद लागावे मम सदनासी कृतार्थ करणे मधर्षिकेशी परब्रह्म साकार सावळे अतिथी जरी दासाचे धारे धन्य धन्य ही गृहस्थता मम मज करिता घ्या हरी तुके श्रम अक्रूरजी हे हवे कशासी मी का परका असे तुम्हासी परिजासाठी मज कंसाने आणविले ते करू त्वरेने स्वस्थ मने मग पाहुण चार घेईन राहू इथेच तोवर काही करणे असती गोष्टी कळवा कंसा उद्याच भेटी नगरीच्या बाहेर उपवनी परिवारासह बसले रामकृष्ण जय धर्मोद्धारा भूलोकी अवतरले जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा दुसरे दिवशी वदे मुरारी चला दादा पाहू नगरी नागरिकांच्या काय भावना असती तेही कळे आपणा जरी प्रजेची राजावरती असेल उत्कट निश्चल भक्ती तरी तयासी अशक्य वधणे सहज सुलभ अन्यथा त्याविणे कसे हो तसे आपुले स्वागत त्यावरून हे होईल निश्चित गोपाळासह मग परमेश्वर येत बघाया ते मथुरापुर भाग्योदय होण्याच्या पूर्वी शुभ विचार ये हृदयी जेवी तेवी परमात्मा मधुसूदन
मथुरे माझी करी आगमन रत्न खचित कांचनमय तोरण गोपवेश भगवंता तेजोवलयांकित मुनिवरशी शोभा देई शिरता जय हरी सुखकंदा नाना रीती नटुन साजिरी वासक सज्जा प्रिया आदरी देवी मथुरापुरी अलंकृत करी हरीचे प्रेमे स्वागत महानदीशी अगस्त्योदये वेगळीच की प्रसन्नताये तसे हरीचे होता दर्शन तत्सुंदरता झाली शतगुण हरुनी घेऊन रजकापासून राजवेश हरी करीत धारण गोपवेश असता जो सुंदर हा घालील मग त्यात किती भर पथी चालता नंद कुमार जनहर्षासी येत बहार हरिचरणावर तई वाहिली आदर भावांची सुमनांजली हरिकीर्तीने प्रथमच होत्या मोहविल्या पुरनारी आज नेत्रफल लाभणार मग गडबड झाली भारी जय हरी सुखकंदा कमल दले विकसुनी प्रभाती सुंदरता जणू प्रगटे वरती तशी गवाक्षे उघडी होती पुररमणी त्यामध्ये शोभती श्रीकृष्णाचे होता दर्शन आज वाटले कृतार्थ लोचन आनंदाश्रू अर्घ्य जाहले कटाक्ष नचती नील उत्पले भरून ओंजळी फुला फुलानी कृष्णावर उधळिता तरमणी काय सर्व वासना भावना हरिप्रती वाहती अंगना हासत गाली जई श्रीहरी स्नेहल नयने पाहत नारी तई वाटले त्यास आपुले जीवन आजी सफल जाहले कंस सेविका कुब्जेने बहु सन्माने प्रेमाने जलद नील तेजा अर्पियली मलय चंदनी उठणे जय हरी सुखकंदा उंच सखल ही भूमी जेवी शशी किरणे समचारु दिसावी वृत्तिगता कुटिलता तशिवा जशिवा निमे गुरूंची करिता सेवा तसे कृपा करिता वनमाली विकृत शरीरा सुंदर झाली वंदनीय पुरुषांचा आदर करिता विफल न जात खरोखर मोहक जे वाटते कुठेही स्मित ते रमणी वदनी येई निवडुंगाचे पुष्प ही सुंदर वानुकिती मल्लिका फुले जर वदे श्री हरी तै रामाते लोक बहुत विटले कंसाते प्रजाहिताहुन निज प्रतिष्ठा अधिकतरा वाटतया दुष्टा नकोत ते निर्बंध निर्मिले हवेत जेते यासन सुचले जीवित वित्त नवरे सुरक्षित राज्य नसे हे स्मशान निश्चित येता आपण जनी उदेली भावी सुखाची आशा ती पुरवाया अवश्य आम्हा करणे खल नृपनाशा जय हरी सुखकंदा ज्या यज्ञाचे करुण निमित्त कंसे आणविला व्रजनाथ धनुर्याग मंडपी तया ये श्याम कापवित खल जन हृदये वेदीवरचे चाप उचलुनी कडकन मोडी हरिलीलेनी गोष्ट नसेही तया सनूतन रघुनंदन तो हा यदुनंदन दुष्ट आडजे आले होते धनुखंडे दंडिले तया ते गोप गरजती जय जयकारा ऐकून झाला कंस घाबरा पीडण्यात जो शूर कुवलये असा मत्त गजये कपुढे ये चालून हरीचे अंगावरती पुरवासी जन डोळे मिटती दिसावया श्री हरी कोवळा मदयुत करी प्रचंड परंतु सानची वज्र करीतसे पर्वतास शतखंड जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा सवताळून तो चालून येई चपळ सावला हुलके देई धाप लागली गजास पाहून मुष्टीनी त्या करीत ताडन चिबून धावला गजतो शेखी दात हरीवर मदांध रोखी तेच धरून मोडिले हरीने इतर मते जणू वेदांताने गतप्राण जाहला मतंगज कंस करी मल्लासी हितगुज रंग सभे तो येत मुरारी गजदंता मिरवीत शरीरी मल्ल दोन मुष्टिक चाणूर चालून आले गिरिधर हरिवर दाव आम्हा भल तुझ्या भुजांचे मदोन्मत्त गर्जतात वाचे रक्त ओकवित राम हरीने क्षणात त्या लोळविले जणू कंसाच्या धैर्य गडाचे बुरुज दोन ढासळले जय हरी सुखकंदा मल्ल उरावर विजयी श्याम पर्वत शिखरी उदितररी सम दर्शनीय हो नागरिका की कंस उलुकसा नयना झाकी गोपनंदपुर जन संसदी जय धनिक दरिद्री हुजरे राजे
बालवृद्ध नर नारी याना दिसे भिन्न हरी जशी भावना. डौल मिरविते शीड झुकावे तुटल्यावरती जसे तणावे. तशी मानता ठर कंसाची लवे कळाये मुखामढ्याची. मग लागे बडबडू हवे ते विध्वंसारे यदुवंशाते. चिरडा या कारट्यास सत्वर पेटवून द्या घर घर मंदिर. गदा ढाल तरवार कुठे द्या मीच ठेचितो या ते. खोड जित्याची मेल्या वाचून केव्हाही नच जाते. जय हरी सुखकंदा. सिंहासमघे झेप श्रीहरी कंस केस धरी कंसाचे स्वकरी. ओढून त्या फेकिले महीवर गुढघा रोवी उरात गिरिधर. दिसे श्रीहरी उग्र मनोहर असता कंसाच्या छातीवर. प्रलयाचे तांडव भूवर की सतेज मणी जणू सर्प मस्तकी. गळा दाबुनी चढवी ठोसे रक्ताचे जो तो देत उमासे. हात पाय झाडी तडफडुनी बघती सारे चकित लोचनी. अंती कंसे प्राण सांडिले नाना मथुरा लांछन सरले. देवकीचे दुर्दैव निमेवा सज्जनतेची कीड मरेवा. कंसाचा वध होता जय जयकार करी जनसारा. स्वर्गी दुंदुभी नाद होत सुमवर्षित सुमसंभारा. जय हरी सुखकंदा. नंदाने धरिले हृदयासी प्रेम भराने गोविंदासी. उचलून घेऊन हरिसी स्कंधी गोपनाचती अत्यानंदी. रामकृष्ण धावले त्वरेसी सोडविण्या जननी जनकासी. द्वारपालये ती काकुळती पदी लोळुनी क्षमायाचिती. दुःख 20 वर्षाचे सरले देवकी सकळले नचपटले. डोळे लावून बसली होती हरीच्या वाटेकडे परीती. राख होत होती आशांची तिचिया एक तपावरसाची. आज फुलोरा येईल त्यासी हे न वाटले सत्य तियेसी. दार उघडुनी तो कारेचे प्रवेशला हरी आत. सत्य ही परी माऊली सगमले ते दिसते स्वप्नात. जय हरी सुखकंदा. धावत येई त्वरे श्रीहरी बेड्या तोडून धूर झुगारी. जननी चरणी ठेवियले शिर येत देवकी मग भानावर. आज उग्र तप फळासा सफळ झाले भावना समग हृदयन पुरले. वत्सलतेच्या सहस्रधारा पट फोडून वर्षती झळारा. हृदयी धरुनी घट्ट हरीसी शत शत चुंबन घे प्रेमेसी. थांबवितो परी इथेच वर्णन दृष्ट वचे लागेल म्हणून. बंधमुक्त करिता बलरामे वसुदेवे निज पुत्रा प्रेमे. कृश हातानी कुरवाळीले नयन जलाने भरुनी आले. नाम गजर घोषित हरीचा सारे मथुरावासी. जमले तेथे मिरवित नेण्या राजगृहास तयासी. जय हरी सुखकंदा. एक वृद्ध नर पुढती येऊन वदे करोनी नत अभिवादन. त्रिवार जय जय आपुला देवा धन्य आम्ही करिता पदसेवा. कंस वधून नच केवळ अमुचे दुःख दूर केले जगताचे. सदा आम्हा देण्यास विसावा राजमुकुट हा श्रीधरावा. नसता राजा प्रजा जशी का कर्णधार नसल्यावर नौका. राजकृपेच्या वर्षाखाली नीती धर्म सौख्यासन व्हाळी. तुम्ही रिक्त केले सिंहासन आपणची तयास भूषण. शंकर एकच हर भव जेवी अमान्य नची विनती भावी. राजमुकुट ठेविला जनानी परमात्म्याच्या चरणी. तेज अधिकची चढले रत्ना श्रीहरिपद नख किरणी. जय हरी सुखकंदा. वरे श्रीहरी मंजुळवाणी राजमुकुट निजष्करी घेऊनी. प्रेम ये वडे करिता मजवर धन्य लोक हो तुम्ही खरोखर. कंस निमाला तरी मोकळे सिंहासन हे नसे जहारे. महाराज जे उग्रसेनजी नृपती तेथई दृढमती माझी. चोर जरीने लुटुनी मत्ता प्रथम धन्याची नष्ट न सत्ता. उग्रसेन मग सोडवू नकी राजमुकुट ठेविला मस्तकी. मुकुंद करी जय घोष तयाचा चकित जाहला जनमथुरेचा. निस्पृहता उपकारशीलता बहुन हरीची नमला माथा. जनतेने मग निज हृदयाच्या सिंहासनी हरीसी.
वृत्ती जले नानून बसविले ना म्हणवे न तयासी जय हरी सुख कंदा मेघ श्याम मुकुंदा जय हरी सुख कंदा ग्रहण मुक्त शशी किरणे जेवी रजनी अभिनव तेजा मिरवी तशीच उज्ज्वल मथुरा झाली उग्रसेन नृप सत्ते खाली धर्मनीती सीमा संभाळून मथुरा व्यवहाराचे वर्तन उभय तटा उल्लंघन साचा जसा स्वच्छ शरदौघ नदीचा प्रदीप्त झाल्या यज्ञज्वाला वृत्तीना परिसंयम आला विनता विद्या स्थिर हो लक्ष्मी सुख रमले सात्विकता धामी हरिप्रसादे पापकारिणी मथुरा झाली मोक्षदायिनी करिता जेबी अनन्य भक्ती दुराचारही सज्जन होती सर्व परे जे ब्रह्मगिरीवर जलते होते गोदा हरिचरणावर तसेच सारे भज भज मन गोविंदा जय हरी सुख कंदा मेघ श्याम मुकुंदा जय हरी सुख कंदा विप्रथोर बाहुन सन्माने वसुदेवाने मग थाटाने पुत्रांचे केले उपनयन कृष्ण दिसे पुनरपि बटुवामन मुख बाहुरु चरणापासून निर्मित ज्याच्या चारही वर्ण महत्व त्यानच संस्काराचे पालन केले जनरीतीचे निरोप घेता श्रीकृष्णाचा निरोप घेता श्रीकृष्णाचा शोके भरला उरनंदाचा दुरावतो हा वसुदेवात्मज दुःख तयासी बोलवे निज तात नंद लव दुःख कराना वदे श्री हरी नमुनी चरणा तुमचा होतो राहीन तुमचा अन्यथा न मम समजावाचा घट्ट धरोनी हृदयी कृष्णा चुंबुन मुख वात्सल्ये मागे मागे बघत कसे तरी नंद गोकुला आले जय हरी सुख कंदा एकटेच पाहुन नंदासी करीती आकांता व्रजवासी कंसवदासह अद्भुत विक्रम ऐकेल्यावर लव निवले श्रम परिहरीची भेट न झाली ही तळमळ तळभरण निमाली हाय जीव लगा मेघ श्याम फसविले सना अंती आम्हा गंध फुलांचे उडुनी गेले गळुनी पाने वन वठलेले खिन्न उषाही उदास संध्या सुकेन जीवन सरिता निंद्या वेद सर्वही तव निश्वसिते काय शिकावे गुरु सदनाते दूर आम्हापासून परिभाया निमित्त हरी हे करिशी माया आम्ही दरिद्री दीन खेडवळ रूपाचेही जवळ नसे बळ म्हणून कावद तुझसी आला कंटाळा अमुचा घन निळा गोड गोडशा देऊन थापा घेतले सयेथून निरोपा आणि आता टाळीसी आम्हासी परिणच सुटका होईल तैसी असू सकल भाबड्या म्हणून डाव हा साधला आम्हा फसवुनी व्रजा मधून येत जाता तुला न त्यात परिचातुरी लवहिवा नसे धाडस हृदातून निघून जा मग तुझे खरे पौरुष गोपाल कृष्ण महाराज की जय हरे नमः हरे नमः हरे नमः